हरि ओम जयति हरिरचिन्त्यः सर्वदेवैकवन्द्यः परमगुरुरभीष्टावाप्तिदः सज्जनानां निखिलगुणगणार्णो नित्यनिर्मुक्तदोषः सरसिजनयनोऽसौ श्रीपतिर्मानदो नः निर्मथ्योग्रभवार्णवे निजमनो भीष्टं दिशामीति यः सम्यक् ज्ञापयितुं करेण विलसन् मन्थानमन्येन च रम्यं दामददन्महेशग्रामश्रियोऽलङ्कृतिः कर्मन्दीश्वरभक्तिबन्धनवशः प्रीतोऽस्तु कृष्णप्रभुः व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। द्यावाक गुरुक स्मरण करून घेऊन परमपूज्य काशीमठाधीश संयमींद्र तीर्थ स्वामीला चरणकमलाक साष्टांग वंदन करून हे शुभक्रतु नाम संवत्सर अत्यंत परमपवित्र पुण्य पावन जावन आशिल्ले एक चातुर्मास्याचे एक संदर्भाचेरी विशेष जावन जगत्याक कल्याण जावका सगळे तंतु विशेष जावन आमगेल समाजाक बरेपण जावका म्हणलेले एक उद्देशान करतना विशेष जावन घेवन आमगेल समाजाक अनुग्रह केलेलो तसले बिंदू माधव नरसिंहाले ವೆಂಕಟರಮಣಾಲೆ ಸನ್ನಿಧಾನಂತೂ ಮೂಲಿಕೆ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತೂ ಚೋಲ್ಚ ತಸಲೆ ರಾಮ ವೈಭವೋತ್ಸವ ಅಂತೂ ಸಕ್ಕಡ ಆಮಗೆಲ समाज बांधवांक भाग घेवत तसले अत्यंत एक पुण्याचे समय सगळे आमगेले भारतीय सनातन संस्कृतींतू रामान नातील विचार खंचोना तकाची वाल्मीकि प्रणीत रामायणांतू विशेष रूपारी रामाले चारित्र्य वर्णन केल्या। इदं पवित्रं पापघ्नं पुण्यै वेदैश्च संहितं। हे रामायण म्हणले वेदांतले अत्यंत पवित्र तका वाल्मीकि संगत कसं म्हणरी चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरं एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं। विशाल दावनशिले रामायणांतुले अनेक कोटी विस्तार दावनशिले ते रामायणांतुले प्रति एक अक्षराक दलदलरीची तज्जे म्हणले एक प्राशस्त्य आसा। तका आरंभारी म्हणा पवित्रं पापघ्नं खंच मंत्र स्मरण केलेल मात्रान आमगेल जन्मजन्मांतरांतुले दुरीत नाश दत्ता पुण्य वृद्धी दत्ता तसले रामाले चरित्रांतुले एक एक अक्षर दलदलरीची जीवन पावन दवच्या कारण तंतुई अत्यंत सुलभ परमेश्वरान पार्वतीक उल्लेख केलेल म्हणके आ मंत्र ई मंत्र जपिसीनी केडलु बेड सोमशेखर तन्न भामेगे ಹೇಳಿದ मंत्र म्हणून आज आमगेले वयर एक अभिमान आसा आम्ही गौड सारस्वत ब्राह्मण म्हणून ब्राह्मण म्हणलेल्या शब्दाचे अर्थ कसं नाही म्हणल्यारी हे देह हे जन्म मेळेल खंच कतिरी हे देह खंच कतिर आम्ही उपयोग करून घेवका हे जन्म सार्थक दवच कशी म्हणलेल विशयारी सतत मनन चिंतन करत असेल व्यक्ती कचे ब्राह्मण म्हणतच अर्थात 8 वर्ष दल तशीची चरडाक बापसून पायार बस करून घेवन गायत्री मंत्र उपदेश दिवचस की हे पांचभौतिक शरीरांतू अवलोकन करचक असाध्य दावनशिले पारमार्थिक पारलौकिक दैविक दावनशील विषयारी चिंतन करचक साध्य दवचेची हे गायत्री मंत्राचे अनुष्ठानान म्हणतना अर्थ कसलो म्हणल्यारी जपे नैव तु संसिद्धिः ब्राह्मणो नात्र संशयः खंच मंत्र जप केलेल मात्रान
आमगेले ब्राह्मणत्व प्राप्त जावचे मात्र नाही, आमगेलंतू ब्राह्मण्य स्थिर जाता. अर्थात गायत्री मंत्र जप करचक अधिकार आशिल्ल्याक मात्र अवकाश आसदलरी हे वेद अध्ययन करचक गायत्री मंत्र उपदेश मेळ्ळेल्याक मात्र अध्ययन करचक अवकाश आस म्हणून जाल्यारी जनसामान्यांक पामरांक स्त्री शूद्र ब्रह्मबंधूना म्हणल म्हणकेची स्त्री वर्गाक आबालवृद्ध स्त्री पुरुषांक चतुराश्रमांत शिल्यांक त्रैवर्णिकांक दलदलरीची चतुर्वर्णांक अंदलरीची अनुष्ठान करचक साध्य शिले अत्यंत सुलभ म्हणरी मंत्र म्हणरी हे रामनाम म्हणतचे. तकाचका रामनाम तारक म्हणतचे. खंयचे मंत्र जप केलेल्या मात्रान आमगेले जन्मजन्मांतरी अंतुले दुरिता दुखून दूर जावचक साध्य जाता. तकाचे जप म्हणले विशेषाचे मंत्राचे जप म्हणले शब्दाचे दलदलरीचे अर्थ कसले म्हणरी जकारो जन्मविच्छेद पकार पापनाशक म्हणून मंत्राक दलरी अर्थ कसं नाही म्हणरी मन मळ ज्ञान म्हणून त्र म्हणरी त्राण म्हणतचे. अर्थात खंच मंत्राचे आम्ही मनन केल्याल मात्रान ज्ञान संपादन केल्याल मात्रान आमकां रक्षण मेळता. त्या मंत्राक विशेष दावन घेवन मंत्र म्हणतचे. तसले जनसामान्यान समेत कसलेक आयास नासतिले कसलेक क्लेश नासतिले अत्यंत सुलभ दावन आशिल्ले मंत्र म्हणरी हे राम तारक मंत्र म्हणतचे. श्रीराम जय जय राम हंतू रामाक जयकार सांगला. अर्थात राम म्हणलो सकल गुण परिपूर्ण तगेलंतू दोषाचे किंचित्तू ना. पुनः ताण जय म्हणला प्राप्त करून घेवका जाल्यार अगत्य ना. जाल्यार रामचंद्राक जय जावं म्हणून आम्ही मनन केले आम्ही चिंतन केले म्हणून जाल्यार आमगेल कार्यांतू जय मेळता आमगेल कार्यांतू यश मेळता. उपनिषत् सांगता कसं नाही म्हणल्यार तम यथा यथा उपासते तदेव भवती म्हणून ताका आमी कशी उपासना करताची त्या रुपारीच आमकां त्या देवाले अनुग्रह जाता म्हणून. अर्थात राम म्हणले शब्दाचे अर्थ कसं नाही म्हणल्यार रमते इति रामः रमयती इति रामः रमते म्हणल्यार तागेलंतूची आनंद पूर्ण जावन आशिल्लो स्वरमण म्हणतचे. रमयती तागे लग्गी कोण येता तांकां सगळ्यांक आनंद दितलो म्हणून. अर्थात परमात्मो अनंत कल्याण गुणपरिपूर्ण सकल दोष दूर मात्र नाही सकड विषयारी ज्ञानशील तसलो. तकाची उपनिषदादी ग्रंथ भारी चंद सांगता. अतो अशेष गुणोन्नद्धम निर्दोषम यावदेव ही तावदेव ईश्वरो नाम म्हणून. परमात्म कोण म्हणल्यार सकल गुण परिपूर्ण जावन आशिल्लो तागेलंतू कसले दोष नासतिलो ताका आमी परमात्म म्हणतचे. अर्थात सर्वज्ञ सर्वशक्तू आणि सर्वव्याप्तू म्हणतचे. सर्वज्ञ म्हणल्यार जगत्यांतू ताका गोत्नातील विषय ना. वेदाहम समतीतानि भूतानि च भविष्याणि नत्वं वेत्त परत्थप. अर्जुनाक कृष्णान परमात्मान गीतेंत उल्लेख करूस. भविष्यांतू वर्तमान कालांतू भूतकालांत जावचे सक्कड आपणे कळता. तशीची सक्कड जगत्यांतू सक्कड विषयार गोत्तशील कोण म्हणल्यार परमात्म. सर्वशक्तू कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुमपि समर्थः म्हणतचे. अनेक सर्वत्र व्याप्तो म्हणतचे. ताण नातील जाग ना. अंतर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थितः म्हणतचे. अर्थात आंग्ल भाषेत आम्ही सांगचे म्हणून जाल्यार ओमनीसेंट ओमनीप्रोटेंट ओमनीप्रेझेंट म्हणून. सर्वज्ञ तो सर्वशक्त तो आणि सर्वत्र व्याप्त तो. ताका कालाचे कसले नियम ना. कालातीत म्हणतचे. अर्थात
राम म्हणल एक शब्दाक हे सक्कड गुणपरिपूर्ण दावनशिलो म्हणून आज लोकांतू दुःखाचे किंचित्तू स्पर्श नातील कोण म्हण परमात्मा मात्र देखून तक राम हा म्हणतच रमते इति राम हा म्हणून रमयती इति राम हा तगे लाग्गैलंग समेत संतोष दिवतसलो म्हणून अर्थात हे राम नाम मंत्राचे विशेष जप कोण करता तगेल जन्मजन्मांतरांतुले दुरित नाश जाता म्हणून येनो शास्त्रांतू अनेक पुराणांतू उल्लेख केला तंतुई निरंतर जप करचेची हे मनुष्याले जन्म सार्थक जावच्या कारण नाही कश्चित कर्मकृत जातु तिष्ठ्यत्य कर्मकृत म्हणून कसले कर्म करनत्तिले रप्चक असाध्य दलल केल्लल कार्य सत्कर्म दावका म्हणून दलरी दावाक प्रीती दावका म्हणून दलरी द्यावाल प्रीती दाव तसल सत्कर्म कार्य कोरका तशी विशेष दावन घेऊन वैष्णवांक गायत्रीले उपासन केल्ली नंतर गायत्र्या त्रिगुणम अष्टाक्षरम जपेत म्हणून गायत्री मंत्र जप केल्यानंतर अष्टाक्षर मंत्र दलदलरीची गायत्रीचे 3 वंटेन जप कोरका म्हणून शास्त्र उल्लेख करता वैष्णवांक तशीची शिवालय उपासन करतल शैवांक दलदलरीची शिवपंचाक्षरी मंत्राचे दलदलरीची विशेष उपासन कोरका म्हणून नियमस दलरी हे जनसामान्यांक वैष्णवांक तंतुई शैवांक दलदलरीची अत्यंत प्रधान नावनशिले जपाचे मंत्र खंचे मळरी राम म्हणून ते पंचाक्षरी मंत्रांत दलदलरीची रामाल उल्लेख येता अष्टाक्षरांत दलदलरीची रामाल उल्लेख येता पळया राम मळल शब्दांतू राम मळले अष्टाक्षरांतू दलरीची उल्लेख केला ओम नमो नारायणाय नारायणाय म्हणल त्या अष्टाक्षरांतुले रामळल शब्द काढलो म्हणून दलरी नायनाय अयनम मळर मुक्ती म्हणून ते रामळल शब्द ना म्हणून दलरी नायनाय मुक्ती कारण जायना म्हणून तशीची नम शिवाय मळल्या शिवपंचाक्षरी मंत्रांत दलदलरीची मकार काढलो म्हणले क्या नम शिवाय मळलंतू मकार काढले म्हणून दलरी न शिवाय शिवाय शिवम मळर कल्याणम मंगलम शुभम म्हणून म्हणताना शिवपंचाक्षरी मंत्रांत दलदलरीची राम मळले तुले मकारस तशीची वैष्णवान अत्यंत श्रद्धेन उपासन करत असल त्या अष्टाक्षरांत दलदलरीची राम मळलंतुले रामळल अक्षरस म्हणताना अष्टाक्षरांतुले रामळल शब्दू शिवपंचाक्षरांतुले मळल शब्द काढल तवळी राम मळल अत्यंत सुलभ दावनशिले राम शब्दू उल्लेख केला तकाची विष्णु सहस्रनामांतू 1000 नाम उल्लेख कोरनास दलदलरीची त्रेतायुगांतू अवतार घेतील तसल त्या परमात्माक राम मळल शब्दू राम मळल नामकरण कोरक दलले आवश्यकत कसला कायली मळरी त्या संदर्भाचेरी त्रेतायुगांतू रावणादी अनेक दैत्य समूहाचे उपटळाशील संदर्भाचेरी जगत्यांतू हाहाकार दलल संदर्भाचेरी जन्म आयलल तसल त्या रामू अत्यंत आनंदार शिलके तागे लाग्य आयलेल्यांक समेत आनंद दित्त शिलके म्हणल कतीरदावनू तक राम मळले शिवराम मळले नामकरण उल्लेख केला तकाच पळया रामरक्षा स्तोत्रांत दलदलरीची स्वतःची पार्वती पतिदावनशील परमेश्वर पार्वतीक सांगता सगळे सहस्रनाम मळले अत्यंत पवित्र महाभारतांतुल सार भाग म्हणतच महाभारत पारिजात मधुभूताम म्हणून महाभारतांतुले जिष्ट म्हणचवे तसल ते सार भाग दावनशिले भगवद्गीता आणि विष्णु सहस्रनाम ज्ञेयम पाठ्यंच तद्वयम म्हणतच विष्णु सहस्रनाम आणि भगवद्गीता अवश्य अध्ययन करचे नित्य अनुष्ठान करचे म्हणताना कारणांतरारी विष्णु सहस्रनाम म्हणच्या कामक अवकाश मेळणी म्हणून दलदलरीची राम मळल शब्द म्हणला म्हणून दलरीची विष्णु सहस्रनाम मळल तसल पुण्या फलके
म्हणून भट्मामान सांगला म्हणून विष्णु सहस्रनाम म्हणच्याक अवकाश असदलदले रीची राम म्हणून कृष्णार्पण कोरका मळले अर्थ नाही. अर्थात राम मळल शब्द उल्लेख उच्चार काढला म्हणून दलरी विष्णु सहस्रनाम पठन केलं तसल पुण्या फलस कसलक मळरी संस्कृत साहित्य अंतू संख्यानाम वामतो गती म्हणून रामळल अक्षराक पांच मळल संख्या कशी मळरी क ख ग गंग तशी प प ब ब म आणि य र पळया रामळल अक्षराक य आणि र दिकून य रामळल अक्षराक दोन्ही संख्येदलದಲರಿ ಮ ಮಳಲ ಅಕ್ಷರಾಕ ಪಾಂಚ ಸಂಖ್ಯತ 5 × 2 ಮಳರ 10 ದತ್ತ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಾಮೇತಿ ರಮೇ ರಾಮೇ ಮನೋರಮೆ ಸಹಸ್ರನಾಮ ತತ್ತುಲ್ಯಂ ರಾಮನಾಮವರಾನನೆ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಇತಿ 5 × 2 ಮಳ 10 10 × 10 ಮಳರಿ 100 100 × 10 ಮಳರಿ 1000 हे संस्कृत अंतुले वैशिष्ट्य दलरी विष्णु सहस्रनाम तिथलेची अत्यंत पवित्र दावनशिले नाम अत्यंत सुलभ नाम तकाची उत्तर भारतांतुले दासांदलरी म्हणा जगत्यांतु अत्यंत सुंदर नाव खंचे म्हणून जग में सुंदर हे दो नाम चाहे कृष्ण कहो या राम जगत्यांतु अत्यंत सुलभ आणि सुंदर रामेति नाम यस्य वाची प्रवर्तते कृष्णेति नाम मंगलम नाम यस्य वाची प्रवर्तते भस्मी भवति राजेंद्र जन्म कोटि पापाह म्हणून की अनेक जन्म अर्जित कस्सल पापसदलरीची राम म्हणल शब्द उच्चार केलेला मात्रान ते सर्व पाप परिहार दवच्या कारण जाता मात्र नाही आमगेल जीवनांतदलदल रीची देवाला नामस्मरण केलल तवळी अनेक कालांतू देवान रक्षण केलल रीची आमका अनुभवांत आस भरती कष्ट इलल तवळी देवाला नामस्मरण केलल तवळी अनेक दावनशिले क्लेश अनेक दावनशिले संकष्ट दूर दलल रीची भरती अनुभवांतुले इतिहास आस तशी एक देवालयांतू विशेष दावन एक सानिध्य अभिवृद्धी दवका म्हणून दलरी देवालय नामस्मरण निरंतर दवका म्हणून सुरवेक सांगतच अर्थात खंच जागेरी देवाला नामस्मरण जाता तो जाग मळल क्षेत्र दावन पवित्र दावनशिल क्षेत्र जाता म्हणताना देवाला नामस्मरण कोरचक विशेष दावन घेऊन समय दवका मळल अगत्यना आमक केदान समय अस तेदन सक्कड देवाला नामस्मरण कोरका मध्वाचार्य सांगतच अंतराले तु ततो बुद्ध्वा आमका जोर नी देवन आम्ही जाग जालल तवळदल रीची देवाला नामस्मरण कोरकाके अर्थात साध्यशील तवळी देवाला नामस्मरण निरंतर कोरकदलदल रीची आम्ही एक रीती नीती नियम अळवडसून घेऊन एक शुभ्र दावनशील आसनांतू शुद्ध दावनशील एक देशांतू शुद्ध दावनशील एक कालांतू पवित्र दावनशील कालांतू भुविसून जपतपानुष्ठान केल म्हणून दलरी तक विशेष दावनशील फल म्हणताना असल एक मूलिकापुर क्षेत्रांतू एक दिव्य दावनशील रामाल प्रीती कथेर दावन घेऊन कार्तिक मासांत चोलत असल तर एक वैभवोत्सव समयाचेरी सगळे समाज बांधवाक रामनाम स्मरण कोर घेऊन तंत एक भाग घेऊत असल एक होड एक अवकाश रामनाम जपताम कुतो भयम स्वतःची प्रल्हादाक प्रत्यक्ष दललते नरसिंहान अनुग्रह केलल तसल पवित्र दावनशिले नरसिंहाक अनुग्रह केलल प्रल्हादाक अनुग्रह केलल तसले नरसिंहाला एक विशेष दावनशिले एक क्षेत्र म्हणतच अर्थात भक्तांक अनुग्रह कोरच कतिरी सत्यम विधातुम निजभृत्य भाषितम परमात्म सर्वत्र व्याप्त दावनशिलतो परमात्मो कस्मात स्तंभे न दृश्यते प्रल्हादाक परमात्माल रूप सर्वत्र दिसतशील काय हिरण्यकशिपून निमगेल तवळी सर्वत्र व्याप्त दावनशिल तो परमात्मो स्तंभांत दलदलरी अस म्हणून घेऊन धैर्यांत ताण सांगल काय म्हणताना तसल ते प्रल्हादाक स्वतःच हिरण्यकशिपून अनेक रूपारी तक्का
संहार कोरच्याक प्रयत्न केलदल रीची तक कसने कायक्लेश जायनिके तेदंताण संगिले उत्तर अत्यंत मार्मिक के खंचे मळरी राम नाम जपता कुतो भयम सर्वताप प्रशमनैक भेषजम पश्यतात मम गात्र सन्निधौ वन्निरपि सलिलायते म्हणून रामनाम जपता कुतो भयम कोण नित्य रामनाम जप करता तक कसल भय कसलक मळरी सर्व ताप प्रशमनैक भेषजम पाप ताप संताप परिताप आज लोकांतू दुःख येवच्या कारण कसं नाही म्हणून घेऊन शास्त्रांत उल्लेख करतच रोग शोक परिताप बंधनौ व्यसनानि च आत्मापराध वृक्षाणाम फलान्येतानि देहिनाम म्हणून लोकांतू नाना तराचे शारीरिक मानसिक रोगरुजीन नाना तराचे ताप संताप आणि नाना तराचे बंधन दुःख हे सक्कड येवच्या कारण कसं नाही म्हणरी अमगेल प्रारब्ध कर्म म्हणतच आत्मापराध वृक्षाणाम फलान्येतानि देहिनाम हे आत्मापराध पूर्वजन्मांचे प्रारब्ध कर्माक अनुगुण जाऊन घेऊन हे लोकांतू नाना तराचे दुःख येऊचके म्हणताना येऊच तसल ते दुःखाक तापाक पाप कारण म्हणताना पाप ताप संताप परिताप ह्या सर्व प्रशमन जाऊ का म्हणून झालं रे प्रशमनैक भेषजम हक्क विंगड अन्यथा मार्गना एक मार्ग खंचे मळरी देवाल नामस्मरण तंतुई रामाल नामस्मरण अंते एक भारी चंद इतिहास अंतू दृष्टांत उल्लेख केला 1973 अंतू हे गजेट अंतू रेकॉर्ड जाला लंडन टू मुंबई एक होड शिप भरती मेटीरियल्स घालून घेऊन लंडन अदकून मुंबई तहशीलके भरती दिवस ते ट्रॅव्हल जाऊ का डीप समुद्रांतू येतसतना मध्य त्या हिमाच्या फात्रा निमित्तानं त्या शिप्पाक होड रंध्र जातके त्या रंध्राच्या प्रभावानं समुद्राचे वेगान करताना त्या शिप्पांत म्हळ्यार मचवेंत म्हळ्यार हडगंतू उद्दा बरोवच्याक प्रारंभ जातके तज्जे कॅप्टन्स भरती प्रयत्न करताची उद्दा भरल तशी उद्दा काडच्याक भारी प्रयत्न करताची हांगेल प्रयत्नाक प्रतिफल उण जाता उद्दाचे वेग चढता लास्टक कॅप्टन कसन करता म्हळ्यार एमर्जन्सी अनाउन्समेंट करतके आमगेल प्रयत्न सक्कड आम्ही कोरंदला अनफॉर्च्युनेट आमगेल शिप आणि स्वल्प वेळानं आणि स्वल्प समयानं बुडचक स्टार्ट जाता तुमगेल देवालय भक्तीनं मनांत स्मरण करा म्हणून ताणें एक अनाउन्समेंट केलके पळया त्या संदर्भाचेरी भरती जनानं देवालय नामस्मरण करून कसलक म्हळ्यार आणि तांकां वांचना अन्यथा शरणम नास्ती म्हळ्यार म्हणकेची त्या संदर्भाचेरी देवाला स्मरण केलेले देवालय कसं की एक पुण्याच्या प्रभावान करताना त्या मचवाक कितलं होड वाट्ट जाला तितले होड एक मासोळी येवन त्या मचवाक सिरकत गे आम्ही सामान्य पळयतच मासोळीचे तोंड म्हणलेले सपूर जावन आसता त्या मासोळी येवन घेवन त्या शिप्पांत मेळल तवळी त्या मासोळीक भायर वचक जायना भितर वचक जायना एक नमून त्या रंध्राक शील केलेले म्हणके जातके पळयताची पुनःची शिप मुवमेंट जावन घेवन भरती काळानंतर मुंबईन येवन पावतके कसलक म्हळ्यार प्रार्थनेक ताजे म्हळ्यार विशेष जावन आशिल्लें एक महत्वस म्हणतना एक देवाला नामस्मरण खंय जाता ते जाग म्हळ्यार पवित्र जाता देवाला नामस्मरण कोण करता ती तांगेलें जीवन पावन जाता ताका भागवत भारी चंद उल्लेख करता कसं नाही म्हळ्यार सकृदुच्चारितं येन हरिरित्यक्षरद्वयं बद्ध परिकरस्तेन मोक्षाय गमनं प्रति जीवनांतू देवाला नामस्मरण कोण करता तो मुक्तीक वच्चक ताका सोपान म्हळ्यार अत्यंत सुलभ जाता म्हणताना अस्सल एक संदर्भाचेरी प्रायः
जगत्यांतू नाना तराचे रोग रुजिन अल्लोल कल्लोल दलल परिस्थिती आम्ही सगळ्यांना पळयला. दलरी हक्क मनुष्याला प्रयत्नापशी चढ द्यावाल अनुग्रह विशेष दावनशील जाऊका मळल कतीर दावून घेऊन जगत्याचे कल्याणा खातीरी सगळे जगत्याचे क्षेमा खातीरी तंतू विशेष दावून घेऊन देवालयाचे एक सानिध्याचे अभिवृद्धी खातीरी आणि आमगेल समाजाचे कल्याणा खातीरी आणि विशेष दावून घेऊन देवाला अनुग्रह प्राप्ती जाऊ का म्हणून जलरी विशेष दावून गुरुल दलरी अनुग्रह जाऊ का म्हणताना असल एक शुभपुण्य कालांतू अत्यंत सगळेच वेदांत उल्लेख केला तसले स्वतःची मनुष्य रूपार अवतार घेऊन जगत्यांत कशी चोलका म्हणून घेऊन आदर्श दाखवून दिला तसल ते रामाला अत्यंत गुणवर्णन रामायणादी अनेक ग्रंथांत उल्लेख केला. म्हणताना दैनंदिन जीवनांत आम्ही देवाला नामस्मरण करता दलदलरीची विशेष दावून घेऊन असल एक पर्वकालांत आमक सगळ्यांक सहयोग घेऊत तसलेकडे होड एक अवकाश मेळा. म्हणताना तारक म्हळरी जीवनांतुले आमगेल कसले क्लेश असदलरी तंतु तारण करचक साध्य दवत तसल ते राम नाम तारक मंत्र सगळ्यान आम्ही जप केलेल मात्रान सगळे जगत्याक आमगेल समाजाक बरेपण दवत तशी देवाले आणि गुरुले सदाकाल अनुग्रह मेळो सगळ्यांक देव बर करो म्हणून घेऊन प्रार्थना करता.